ती मी रेसिपी खाते ना, ही रेसिपी नाही, खीर नाही वाटत, रबडी खाते, रबडी असं वाटतं. आणि त्याच्यात ते आतमध्ये टाकलं ते पूर्ण मलाई रबडी अशी वाटते ना, रबडी वाटते. ऍपल वाटणारच नाही, तू कोणाला पण खीर दे, कोण ओळखणारच नाही तुझी खीर ऍपलची आहे, सफरचंदाची आहे. असं वाटतं ते आतमध्ये मलाई मलाई आहे, सर्वांनी मलाई वाटते एकदम, रबडीच वाटते, टाकलाय असं वाटतो. ते भारी झाले बाबा. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. नमस्ते. आज मी एक ऍपल घेतलाय, सफरचंद आहे, त्याचं मी तुम्हाला खीर बनवून दाखवते. कशी बनवते ती बघा. पहिला ऍपल स्वच्छ धुवून घ्यायचा, आणि त्याची वरची साल काढायची. त्याची सफरचंदाची साल काढली आहे पूर्ण. आता ते मी किसून घेते. सफरचंद किसता किसता काळा पडतो, कारण त्याच्यात आयरन कंटेंट जास्त आहे ना. अच्छा, म्हणून काय. तुम्हाला हे दाखवतो, हे मिल्क मेड. लास्ट व्हिडिओ मध्ये कमेंट आलं होतं की तुम्ही गोड का साखर का नाही टाकली, कारण मिल्क मेड. मग हे जरा टेस्ट करून दाखव. खूप गोड असतो, म्हणजे टेस्ट करायची काय. हे बघा, एवढा गोड असतो ना, हिसाबाच्या बाहेर. तेवढा तुम्ही एक चमचा पण खाऊ शकत नाही, एवढा गोड असतो तो. मुलांना दिला ना, मुलं चाटत बसतील. कमी दूध आणि साखर जास्त. आटवून दूध टाकल्याच्या नंतर त्याच्यामध्ये तेवढी साखर असते, त्याच्यामुळे ते घट्ट पण असतो आणि त्याच्यामुळे ते खराब पण होत नाही. हे बघा किती आहे, हे 200 ग्राम आहे. आपण एक ऍपल साठी आपण इकडे 50 ग्राम घेतलेला आहे. ह्याचा 1/4 भाग. आता हे फ्रीज मध्ये ठेवतो मी. हो, आता याच्यामध्ये मी 1 चमचा घी टाकते पॅन मध्ये. ऍपल बघ पूर्ण लाल झाला, पूर्ण लाल होतो तो. लगेच करायला पाहिजे, त्याचा काही प्रॉब्लेम नाही असा, पण आपलं जास्त पण ठेवायचं नाही. आता ऍपल आपल्याला आहे ना, याच्यामध्ये सफरचंद फ्राय करायचंय. ऍपलला बघा, ते ऍपलच नाव येतो, ते सफरचंद आहे ना, तो पाणी सोडतो बघा. आधी त्याला पाणी असतो आणि आता गरम करते ना, फ्राय करते तेव्हा त्याला अजून पाणी सुटतो. असं आपल्याला सतत आहे ना ढवळत राहायचं आहे. किती वेळ लागते ते मी तुम्हाला टायमर सांगतो. आता बरोबर 40 सेकंड झाले मम्मीला. आता बघा, सफरचंद चांगला फ्राय होत आलाय आणि तो शिजतो पण त्या पाण्यामध्ये. मीडियम गॅसवर आहे ना, त्याला असं चांगलं शिजवून घ्यायचा 1 चमचा घी मध्ये. ते बरोबर आता 2.5 मिनिटं झाली. 2.5 मिनिटं झाली तरी अजून आहे ना 1-1.5 मिनिटं लागेल आहे ना चांगला शिजायला, सुकायला पाहिजे. मम्मी मीडियम फ्लेम वर करते सर्व. मीडियम वरच करते, कारण लगेच मग पाणी आटून गेला मग ते हे होणार नाही ना, शिजणार नाही. आता 4 मिनिटं झाले तरी पण ते तरतरतोय ना, म्हणजे त्याच्यामध्ये पाणी आहे, तेवढं पाणी आपल्याला आटवायचं आहे. म्हणजे आम्ही तुम्हाला इकडे टायमिंग सगळं का दाखवतोय, कारण नाही तर कोणकोणते कमी हे करतील, फ्राय करतील. आपण कमी फ्राय करणार, मग आपलं बाकीचं कसं तुम्हाला मी नंतर सांगते काय होणार ते. आणि पहिलं इथे आहे ना सारखा हातला चालवत ठेवायला पाहिजे. हे बघा आपले दिल बाहेर जायला रेडी. दिल आता पूर्ण सुकला, म्हणजे थोडा आहे ना सरसरायचा कमी झालाय, म्हणजे गोळा झालाय. आता टायमिंग बघा 5.5 मिनिटं. तो 5.5-6 मिनिटं आपण शिजवत राहायचं मीडियम गॅसवर. आता मी ते गॅस बंद करते आणि आपल्याला थंड करायला ठेवते. असं पसरून ठेवायचं थंड करायला. आता बघा, इथे मी कढई ठेवली आहे, याच्यामध्ये अर्धा लिटर दूध मी गरम करून घेतलेला आहे. आता तो कढईमध्ये ओतते. अर्धा लिटर दूध आहे बरोबर, म्हणजे 2 कप. हे दूध आपलं बॉईल केलेलं आहे, म्हणजे आपण जेव्हा दूध गरम करतो ना घरामध्ये, तसं माझं दूध गरम केलेलं आहे. आता फक्त आपल्याला गरम करायचं आहे नुसतं, थोडंसं हीट द्यायची त्याला, थोडासा हीट द्यायची. आणि ज्यांचं नवीन पिशवी फोडली असेल त्यांना गरम करावं लागेल ना, गरम करून घ्यायचा, उकडून घ्यायला लागेल त्याला. दूध आपलं बघा परत चांगलं गरम झालंय, उकळी यायला आली आहे.
आता त्याच्यामध्ये हे टाकते कंडेन्स मिल्क, पाव कप जरा कमी किंवा 50 ग्राम. हे आपण बनवलेला पण आहे, आपल्या याच्यावर रेसिपी आहे याची. बनवायला एकदम सोपं आहे, फक्त जरा दूध आटवत बसायला पाहिजे. दूध आणि साखर फक्त बस, त्याच्यामध्ये दुसरं काय नसतं. ते आपल्याला किती वेळ ढवळत राहायचं? हे आता ढवळत राहायचंय आपल्याला, थोडं जरा हे होईपर्यंत, घट्ट होईपर्यंत 5-6 मिनिटं टायमर लावला मी. हे आपलं दूध ढवळत नाही राहिलं तर वतून जाईल ना, म्हणून आपण ढवळत राहायचा. गॅस फुल केलाय तर समजा ढवळता ढवळता वरती यायला लागला ना तर पटकन गॅस कमी करायचा, परत फुल करायचा, असं करत राहायचं. आता इथे आपले 3 मिनिटं झालेली आहेत. हा 3 मिनिटं झाले, पण 3 मिनिटांमध्ये ना फुल गॅस असला की दूध वरती येतो, पटकन खाली करायचा, गॅस कमी करायचा. हे बघ वरती येत होता ना असं, हे बघ कडेला लागलाय ना, हे वरती येतो दूध. आता मी 3 मिनिटानंतर आहे ना, मी याच्यामध्ये थोडं ड्रायफ्रूट टाकते. काय घेतलंय? बदाम आणि काजू घेतले, ते टाकते. आपल्याला आवडेल तशी घ्यायची, कारण ते दुधाबरोबर ना शिजतील म्हणून टाकले त्याच्यामध्ये. आपले 10 मिनिटं झालेली आहेत. 10 मिनिटं बरोबर दूध आटवला, कमी जास्त गॅस करत 10 मिनिटं दूध आटवला बघा. अर्धा झाला ना दूध? हा अर्धा झालाय. आता त्याच्यामध्ये वेलची पावडर टाकते, पाव चमचा टाकायची. आता आपला गॅस बंद करते मी. आपला दूध तयार झालाय, गॅस बंद करते. आणि आता हे दूध आपल्याला आहे ना पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. पूर्ण थंड झाल्यावर मी तुम्हाला दाखवते परत. दूध आपलं बघा पूर्ण थंड झालाय, असं पोट घालून बघायचं, एकदमच थंड झालाय, म्हणजे पिण्यासारखं, त्याच्यापेक्षा पण थंड, पूर्ण थंड झालंय. आता त्याच्यामध्ये हे आपलं ऍपल आहे ना फ्राय केलेलं, ते त्याच्यामध्ये आता टाकायचं. आता ही आपली खीर तयार झाली आहे, पण अशी नाही खायची आहे, थंड करून खायची आहे. त्याला आहे ना अर्धा तास फ्रीज मध्ये ठेवायचं आहे, तेव्हा त्याची टेस्ट वाढणार आहे. म्हणजे मी बाउल मध्ये काढते. म्हणजे आपण बाकीची खीर कशी गरम गरम खातो, तर ही खीर आपल्याला थंड खायची आहे. कोल्ड खीर आहे, सफरचंदाची खीर, थंड खीर. म्हणजे ही म्हणजे असं माणसानं थंड खायला वाटलं तर खीर खाऊ शकता ना, खीर खाऊ शकता. अशी करून ठेवायची फ्रीज मध्ये. आता हा भांडा जाणार कुठे? फ्रीज मध्ये. चला फ्रीज मध्ये, त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. ही बघा आपली दिल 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 दिल. तर इथे आपला अर्धा तास झालेला आहे खीर. आता इकडे आपल्या अर्धा तास झालेला आहे, फ्रीज मध्ये ठेवून अर्धा तास झालाय. आता आपली थंड खीर खाऊया आपण, ऍपल थंड खीर. सफरचंदाची खीर मस्त घट्ट झाली ना, घट्ट झाली एकदम. लवकर परसव, जल्दी परसव, लवकर वाढ. तिथे बघा आपली ऍपल खीर एकदम रेडी आहे. आता आपण पटकन झटकन टेस्ट करून घेऊया. आता इथे बघा आपली ऍपलची खीर एकदम रेडी आहे आणि एकदम काय वाटतंय दिसायला एकदम भारी. आणि त्याच्यात ऍपल ऍपल ऍपल. आपण कधी पण बाहेर गेल्यावर ऍपलचं हे खातो ना, ऍपलचं ज्यूस येतं, त्यात कधी ऍपलचे सालं असतात, ते असं वाटतं ऍपल कधी येतं आपल्या तोंडात. आता आपण हे टेस्ट करूया की ही खीर कशी लागते. प्रत्येक बाईटवर ऍपल सुद्धा आला पाहिजे, त्यातले ड्रायफ्रूट सुद्धा आला पाहिजे आणि पूर्ण ज्यूस म्हणजे आपला मिल्क सुद्धा आला पाहिजे, खीर पण आला पाहिजे. आणि असं वाटतंय ते सफरचंद न खाता मी असं वाटतंय मलाई खातो आतमध्ये. जर मग मी टेस्ट करून बघ. आज मी टेस्ट करू शकते, खीर आहे ना. हा असं वाटतं ते मलाई खातोय आपण, सफरचंद नाही वाटत ना, ते मलाई वाटते ती. तर तुम्ही सुद्धा आपला ऍपल सफरचंद नक्कीच टाका खीरमध्ये आणि बनवा. आणि तुम्ही विचारता ना स्वीटनेस जे गोड कसं, जास्त गोड आहे का कमी गोड, स्वीटनेस एकदम व्यवस्थित झालं. याच प्रमाणात टाकलं तर तुम्हाला स्वीट जास्त पण नको खायला आणि कमी नको, म्हणजे हे प्रमाण एकदम व्यवस्थित आहे आणि रेसिपी एकदम छान झाली आहे. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि घंटी वाजवा. तिथे हॅलो ताई, टेस्टिंग चालू, टेस्टिंग. ऐक, तू काय बोलू नको, फक्त लाऊडस्पीकर आहे, तू काय बोलू नको. मम्मीला देतो, तुला समजेलच कुठून आम्ही बोलतोय ते.
ठीक आहे.